अरे निक्या, काय झाला? चतुर्थी येता. वय वय. अरे सुट्टी गावना ना. काय? अरे या नोकरीवर लाच सुद्धा मारलाय असता रे. पण काय करताय, हप्ते भरूचे होत. अरे अरे, वाईट झाला रे. खूप वाईट झाला. वय वय, खूप वाईट झाला. अरे माझा काय रिपीट करतस? अरे 3 महिन्यापूर्वी सगळी तिकटा काढलेली, 2 महिन्यापूर्वी सगळी तयारी झालेली, 1 महिन्यापूर्वी मकर आणलेलो, 15 दिवसापूर्वी जाऊन माडी साफ करून इले, आणि आता ऐन टाइमाक सुट्टी नाही गावना. यांका काय कळताला रे कोकणातल्या गणपतीचं महत्व? निक्या, सोड, जाऊ दे. सोड जाऊ दे, तू का बोलू काय आता रे? उद्या गणपती इल्यावर तुम्ही सगळे जाल, आणि हय माझ्या बॅकग्राऊंडला आवाज, जग सुना सुना लागे रे मुंबईत बसून. रे निक्या, येडो की खुळो तू. अरे आपली घनिष्ठ मैत्री हा, तू नाही तर काय आता दातखेळ बसली तुझी? आता बोल ना. मी पण नाही. काय? तू नाही तर मी पण नाही. बोलाचीकडे बोलाचं भात रे. तुझ्याकडे ना कन्फर्म तिकीट आहे. उद्या जेव्हा गणपती येतात ना तेव्हा सगळ्यात आधी तू जातल. 1 मिनिट. कन्फर्म तिकीट? तिकीट कॅन्सल. तिकीट कॅन्सल करून काय होता रे? तुझ्याकडे ना कन्फर्म सुट्टी आहे. उद्या जेव्हा गणपती येतात ना तेव्हा सगळ्यात आधी तू जातलस डांगीत पाय लावून. बस बस. हॅलो बॉस, माझी सुट्टी कॅन्सल करा. झाला? ही असता मैत्री. तुमच्या लोकांचा ना घोळ होता. गावचे गणपती काय, हैले गणपती काय. अरे गणपती गणपती असतात. सण महत्वाचो, सण महत्वाचो. एक मिनिट. कोण वाजता? बॉस? हॅलो बॉस. काय? अक्कर माशी बॉस. आता काय केल्यान? माझी सुट्टी मंजूर केल्यान. बरं आला, मी तिकटी नाही कॅन्सल करू. आता गावाक जातलंय, आरते करतलंय आणि उसळे उडवतलंय. All my friends are toxic, all ambitionless, so rude and always negative. I need